बॅक टू माय यूट्यूब चॅनल। आज मी चालले कळसुबाई शिखरावरती, जे की महाराष्ट्राचं सर्वात उंच ठिकाण आहे। आत्ता मी माझ्या सोसायटीत आहे, म्हणजेच पुण्यात। साधारणतः इथून कळसुबाई शिखर हे 170 किलोमीटर आहे। आणि आज रात्री आत्ता तर 8:30 झालेत। आम्ही रात्रीतनं तिकडे पोचू, 4:30ला मी ट्रेक चालू करू असा प्लॅन आहे। 4:30 नंतर आम्ही ट्रेक चालू केल्यानंतर 8:30-9 पर्यंत वरती असू। सो लेट्स गो। ऑलराईट गाईज, आत्ता वाजले सकाळचे 5 आणि मी आलो आहे पायथ्याशी। आत्ता मी चढायला सुरुवात करू। आम्हाला यायला जवळपास 5.5 तास लागले, कारण की रोड छोटा होता खूप येण्यासाठी। गाईज, मी आता आलो टॉपवरती। ॲक्च्युली टॉप नाही म्हणता येणार, टॉपवरती आहे, म्हणजे जे मेन आहे कळसुबाई देवी मंदिर ते वरती आहे। आत्ता जस्ट इकडे सगळे फोटो काढायला थांबतात। अशी रेलिंग आहे, तुम्ही बघितला असेल हरिश्चंद्रगडला कोकण कड्याला होती तशी। तुम्ही तो ब्लॉग जर अजून बघितला नसेल तर जाऊन बघू शकता। मी आता टॉपवरती आलो आहे। इकडे वरती एक मंदिर आहे ऑरेंज कलरचं। ॲक्च्युली एक सुरुवात केली ट्रेकला तेव्हा पण एक लागतं मंदिर। ज्यांना चढता येत नाही ते तिकडे दर्शन करून वापस जातात। अँड द नेक्स्ट थिंग इज, वरती यायला 4.5 ते 5 तास लागतात। म्हणजे तुम्ही ट्रेक चालू केला, आम्ही तरी 5ला चालू केला होता, आम्हाला 9, 9:30 वाजले वरती यायला। सो ते मी आता खाली पोचलो आहे पायथ्यापाशी। मला यायला साधारणतः 2.5 ते 3 तास लागले। आता दुपारचे 3 वाजलेत आणि द बेस्ट सीझन टू विजिट कळसुबाई पीक इज मॉन्सून, कारण की इकडे उन्हाळ्यात खूप ऊन असतं। सो लोक या सीझनला प्रेफर करतात।
आणि वन्स अगेन मी UTI कडनं आलेलो, युनायटेड ट्रॅव्हलर्स ऑफ इंडिया. त्यांची लिंक मी देतो डिस्क्रिप्शनमध्ये. आणि म्हणजे ते पण असे टूर्स ऑर्गनाईज करतात. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मी आत्ता पुण्याला पोचलो आहे. आत्ता वाजलेत रात्रीचे 12. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि लाईक करा. बाय. प्रथमेश निकम सायनिंग ऑफ.